नमस्कार, मी सुषमा सांगवीकर, राहणार वाकड, पिंपरी चिंचवड, पुणे। माझे बऱ्याच ठिकाणी बराच वेळा काव्य वाचन झाले आहे। मन बोलिले बोलिले हा माझा काव्यसंग्रह प्रकाशित आहे। माझ्या कवितेचे नाव आहे माझी मराठी मायबोली। भाषा हे मानवाला मिळालेले वरदान, भाषा हे मानवाला मिळालेले वरदान। त्याचा योग्य वापर करून मिळवावे चांगले ज्ञान, त्याचा योग्य वापर करून मिळवावे चांगले ज्ञान। अनेक प्रांत, अनेक धर्म, अनेक जाती, अनेक प्रांत, अनेक धर्म, अनेक जाती। प्रत्येकाच्या भाषा वेगवेगळ्या असते, प्रत्येकाच्या भाषा वेगवेगळ्या असते। भाषेमुळे एकमेकात संवाद साधता येतो, आचार विचार करून आपलेपणा वाढतो। भाषेमुळे एकमेकात संवाद साधता येतो, आचार विचार करून आपलेपणा वाढतो। दुसरी भाषा शिकावी लागते, दुसरी भाषा शिकावी लागते। मातृभाषा अलगद आपल्या ओठी येते, दुसरी भाषा शिकावी लागते। मातृभाषा अलगद आपल्या ओठी येते। वेगवेगळ्या भाषांचे ज्ञान जरूर जाणा, वेगवेगळ्या भाषांचे ज्ञान जरूर जाणा। पण महाराष्ट्रात असावा मराठीच बाणा, पण महाराष्ट्रात असावा मराठीच बाणा। महाराष्ट्राचा जसा वाटतो अभिमान, महाराष्ट्राचा जसा वाटतो अभिमान, तसा मराठी मायबोलीचा असावा स्वाभिमान, तसा मराठी मायबोलीचा असावा स्वाभिमान। ज्ञान वाढवा, इतर अनेक भाषा शिका, ज्ञान वाढवा, इतर अनेक भाषा शिका। मात्र मातृभाषेला कदापि विसरू नका, मात्र मातृभाषेला कदापि विसरू नका। माझी मायबोली आहे मराठी, माझी मायबोली आहे मराठी। तिची शब्द संपन्नता खूपच मोठी, माझी मायबोली आहे मराठी। तिची शब्द संपन्नता खूपच मोठी। स्वल्पविराम, अर्धविराम, पूर्णविराम ही चिन्ह वाक्याची, स्वल्पविराम, अर्धविराम, पूर्णविराम ही चिन्ह वाक्याची। अशी अर्थपूर्ण शब्दांची किमया मराठी भाषेची, अशी अर्थपूर्ण शब्दांची किमया मराठी भाषेची। आकार, उकार, ओंकार अशा स्वरांची शालू पैठणी नेसलेली, आकार, उकार, ओंकार अशा स्वरांची शालू पैठणी नेसलेली। अनुप्रास, छंद, वृत्त यांचे अलंकार लिहिलेले, अनुप्रास, छंद, वृत्त यांचे अलंकार लिहिलेले। अशी ही मराठी, अशी ही मराठी मला सार्थ अभिमान आहे, मी आहे मराठी। अशी ही मराठी मला सार्थ अभिमान, मी आहे मराठी। माझी माय, माझी माय, मायबोली मराठी, मराठी, मराठी। धन्यवाद।